नमस्कार। आजच्या व्हिडिओत आपण जुना कंदील याचा पुनर्वापर कसा करायचा ते पाहूया। मागील वर्षी हा कंदील वापरला होता, आता तो टाकून देण्यापेक्षा आपण त्याचं एक शैक्षणिक साहित्य तयार करूया, जे वर्गामध्ये आपल्याला टांगण्यासाठी उपयोगी होईल। तसेच एखादी वस्तू जुनी झाली म्हणून टाकून देण्यापेक्षा त्याचा पुनर्वापर कसा करता येईल याबाबतची कल्पना सुद्धा विद्यार्थ्यांना मिळणार आहे। ह्या कंदिलावर आता मी जे आपले किल्ले आहेत त्यांची नावं लिहिण्याचा प्रयत्न करणार आहे। तसेच जवळजवळ 400 किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत, परंतु त्या सर्व किल्ल्यांची नावे इथे लिहिता येणार नाही। इतके शक्य आहे तेवढी नावं लिहिण्याचा प्रयत्न करणार आहे। इथे मी आपल्या महाराष्ट्रातील किल्ले यांची नावं निवडली आहे। तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीने आपल्या विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार इथे वेगवेगळे शब्द घेऊ शकतात। एखादी विषय वस्तू ठरवली की त्या अनुषंगाने येणारे शब्द आपण ह्या कंदिलावर लिहू शकतो आणि हा शब्द कंदील छानपैकी तयार होणार आहे। आता ह्या कंदिलाला आपण आकर्षक रंगाच्या झिरमिळ्या तयार करून घेणार आहोत। अगदी ह्या झिरमिळ्या लावल्यामुळे आता हा जो शब्द कंदील आहे तो आकर्षक दिसत आहे।